नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण आपल्या गणिताचा नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिक वर्ग वर्गमूळ व घन घनमूळ हा टॉपिक आपण पाहणार आहोत. तर आता पहा, हा जो टॉपिक आहे या टॉपिकच्या आपण सुरुवातीला पहिला जो व्हिडिओ आहे, जी थेरी आहे त्या थेरीवर आपण एक पहिला व्हिडिओ बनवू आणि थेरी झाल्यानंतर उदाहरणाची जी सुरुवात आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये करू. तर आता बघा की वर्ग, आता नेमकं वर्ग कशाला म्हणतात बघा. वर्ग एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. पहा, एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. उदाहरणार्थ पाच आहे, पाच. आता समजा पाचला जर समजा आपण पाचनं गुणलं तर पाच गुणिले पाच किती होईल? पंचवीस. पाच गुणिले पाच पंचवीस. पाच ही एक संख्या आहे. पाचला त्या संख्येला त्याच संख्येने गुणलं, तर येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. म्हणजेच ह्या पाचचा वर्ग, पंचवीस, किंवा याला आपण असं म्हणू शकतो की पंचवीसचे वर्गमूळ किती आहे? पाच. पाचचा वर्ग पंचवीस किंवा पंचवीसचे वर्गमूळ पाच येईल. दबा, तर वर्ग कशाला म्हणायचं? एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असो. आता समजा सात आहे, जर समजा सातला सातनं गुणलं तर हा एकोणपन्नास होईल. सती सती एकोणपन्नास. एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे. सातचा वर्ग एकोणपन्नास किंवा ह्या एकोणपन्नासचं वर्गमूळ किती आहे? सात. एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. आता हा पहिला वर्गाची व्याख्या झाली. बघा, नियम काय आहे? धन किंवा ऋण संख्येचा वर्ग, धन संख्या असेल किंवा ऋण संख्या असेल तर धन किंवा ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन संख्याच असतो. धन संख्येचा किंवा ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन संख्या असतो. आता समजा हे मायनस पाच आहे, मायनस पाचचा वर्ग, किंवा हे पाच आहे पाचचा वर्ग. पाचचा वर्ग म्हणजे पाच गुणिले पाच किती येते? पंचवीस. पाच गुणिले पाच पंचवीस येईल. किंवा मायनस पाचचा वर्ग म्हणजे मायनस पाच गुणिले मायनस पाच. मायनस पाच गुणिले मायनस पाच, समान चिन्हांचा गुणाकार नेहमी धन संख्या येतो. म्हणजे मायनस मायनस प्लस होईल, हे मायनस मायनस प्लस होईल आणि पाच गुणिले पाच किती येते? पंचवीस. म्हणजे ह्या पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. मायनस पाचचा वर्ग सुद्धा किती आहे? पंचवीस. म्हणजेच ह्या पंचवीसचं वर्गमूळ, वर्गमूळात पंचवीस असेल तर या पंचवीसचं वर्गमूळ प्लस किंवा मायनस किती येते? पाच. पंचवीसचं जे वर्गमूळ आहे ते प्लस किंवा मायनस पाच येईल. आता बघा, धन किंवा ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन संख्या येतो. आता समजा हे पाच आहे, पाचचा वर्ग. पाचचा वर्ग म्हणजे पाच गुणिले पाच किती येते? पंचवीस. पाच गुणिले पाच पंचवीस येईल. पाचचा वर्ग पंचवीस. किंवा हे मायनस पाचचा वर्ग, वर्ग म्हणजे किती वेळेस गुणाकारात? दोन वेळेस. मायनस पाच गुणिले मायनस पाच, हे मायनस मायनस प्लस होईल. मायनस मायनस प्लस पाच गुणिले पाच किती येते? पंचवीस. म्हणजे धन किंवा ऋण संख्येचा वर्ग नेहमी धन संख्या येतो. म्हणजे ह्या पंचवीसचं जे वर्गमूळ आहे हे प्लस किंवा मायनस किती येते? पाच. पंचवीसचं वर्गमूळ प्लस किंवा मायनस पाच येईल. नियम काय होता? की धन किंवा ऋण संख्येचा वर्ग हा नेहमी धन संख्या येतो. आता बघा, एक या संख्येचं वर्ग आणि वर्गमूळ, तसेच असं म्हणू शकतो आपण, एक या संख्येचं वर्ग आणि वर्गमूळ तसेच घन आणि घनमूळ, हे एकच असते, आता बघा, ह्या एकचा वर्ग किती आहे? एक आहे. एकचा वर्ग एक आहे. एकचा घन एक आहे. एक या संख्येचं वर्ग आणि वर्गमूळ एकच असते, किंवा एक या संख्येचं घन आणि घनमूळ जे आहे ते एकच असते. आता बघा, एकपेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग, हा त्या संख्येपेक्षा मोठा असतो. पहा, एकपेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा मोठा असतो. पहा, एकचा वर्ग काय आहे? एक. एक आणि मूळ संख्या आणि वर्ग संख्या ही कशी आहे? समान आहे. आता बघा, ह्या दोनचा वर्ग केलं तर किती येते? चार. तर चार हे ह्या दोनपेक्षा मोठा आहे. जर तीनचा वर्ग केलं तर तीनचा वर्ग किती येते? नऊ. नऊ हे तीनपेक्षा मोठा आहे. पहा, एकपेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग,
एक पेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा मोठा असतो. दोनचा वर्ग किती आहे? चार. त्या दोन पेक्षा चार मोठा आहे. तीनचा वर्ग किती आहे? नऊ. हे तीन पेक्षा मोठा आहे. एक पेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा कसा असतो? मोठा असतो. एक पेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा मोठा असतो. पहा पुढचा जो नियम आहे, पुढचा नियम काय लक्षात घ्या, झिरो ते एक, पहा झिरो ते एक या दरम्यानच्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा कसा असतो? लहान असतो. पहा झिरो ते एक या दरम्यानच्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा लहान असतो. आता उदाहरणामध्ये झिरो दशांश पाच आहे, झिरो दशांश पाच चा वर्ग तर किती येते? झिरो दशांश पंचवीस येईल. म्हणजे हे झिरो दशांश पाच गुणिले झिरो दशांश पाच हे पाच आणि पाच दोघांचा गुणाकार पंचवीस होईल. दशांशानंतर हे एकनेक दोन अंक आहेत, एकक स्थानाकडून दोन अंक सोडलं, दशांशानं दिलं, म्हणजे झिरो दशांश पाचचा वर्ग झिरो दशांश पंचवीस, पाच झिरो दशांश पाच आहे आणि हे झिरो दशांश पंचवीस आहे. तर ह्या दोन्हीपैकी मोठं कोण? पाच झिरो दशांश पाच, झिरो दशांश पाच आणि झिरो दशांश दोन पाच यापैकी मोठं जर म्हणलं तर झिरो दशांश पाच आहे. दशांशानंतरच्या पहिल्या अंकावरून त्यांचा लहान मोठे पुन्हा ठरवा. झिरो दशांश पाच आहे, झिरो दशांश दोन आहे, हे दोन मोठं का पाच मोठं? पाच मोठं. म्हणजे झिरो दशांश पाच ही संख्या मोठी आहे आणि झिरो दशांश पंचवीस ही संख्या कशी आहे? लहान. म्हणजे मूळ संख्या मोठी असते आणि वर्ग संख्या लहान असते. पण एकपेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा वर्ग, आता दोनचा वर्ग किती आहे? चार. वर्ग संख्या मोठी असते आणि मूळ संख्या कशी असते? लहान असते. पण झिरो ते एक या दरम्यानच्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा कसा असतो? लहान. म्हणजे मूळ संख्या मोठी असते आणि वर्ग संख्या कशी असते? लहान. म्हणजे झिरो ते एक या दरम्यानच्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा लहान असतो. आता झिरो दशांश चारचा वर्ग केलं तर झिरो दशांश किती येते? सोळा. पाच झिरो दशांश चार आणि झिरो दशांश एक सहा यापैकी मोठं कोण आहे? पाच दशांशानंतरचा जो पहिला अंक आहे त्याच्यावरून त्यांचा लहान मोठे पुन्हा ठरवा. पाच चार आणि एक ह्या दोन्हीपैकी मोठं कोण आहे? चार. म्हणजे मूळ संख्या मोठी आहे आणि वर्ग संख्या कशी आहे? लहान. झिरो ते एक या दरम्यानच्या संख्येचा वर्ग हा त्या संख्येपेक्षा कसा असतो? लहान असतो. आता बघा पुढचा जो नियम आहे, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थाने, कोणत्याही पूर्णवर्ग संख्येच्या एकक स्थाने दोन तीन सात आठ हे अंक येत नाहीत. पहा दोन तीन सात आठ हे अंक येत नाही. एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग चार आहे, तीनचा वर्ग नऊ आहे, चारचा वर्ग सोळा म्हणजे एकक स्थाने सहा आहे, पाचचा वर्ग पंचवीस म्हणजे एकक स्थाने पाच येईल, सहाचा वर्ग छत्तीस म्हणजे एकक स्थाने सहा येईल, सातचा वर्ग एकोणपन्नास म्हणजे एकक स्थाने नऊ येईल, आठचा वर्ग चौसष्ट म्हणजे एकक स्थाने चार येईल, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी म्हणजे एकक स्थाने एक येईल, झिरो असेल तर झिरो येईल. म्हणजे वर्ग संख्येच्या एकक स्थाने एक आहे, पा हे झिरो आहे, त्यानंतर एक आहे, झिरो आहे, एक आहे, चार आहे, पाच आहे, सहा आहे, नऊ आहे. पा झिरो एक चार पाच सहा आणि नऊ. पा झिरो एक चार पाच सहा आणि नऊ. पा कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थाने झिरो एक चार पाच सहा नऊ हे अंक येतात. म्हणजेच कोणते येत नाहीत? दोन तीन सात आठ. पा पा यांचा जर वर्ग केलं तर एकक स्थाने दोन तीन सात आठ यापैकी अंक आले का? आले नाही. म्हणजे कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थाने दोन तीन सात आठ हे अंक येत नाहीत. म्हणजे दोन तीन सात आठ हे अंक येत नाहीत म्हणजे वर्ग संख्येच्या एकक स्थाने कोणते अंक येऊ शकतात? झिरो येऊ शकते, एक येऊ शकते, चार येऊ शकते, पाच येऊ शकते, सहा आणि नऊ. यापैकी जर एकक स्थाने अंक असेल तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकते. जर एकक स्थाने वर्ग संख्येच्या एकक स्थाने दोन असेल, पाच संख्येच्या एकक स्थाने दोन असेल, तीन असेल, सात असेल, आठ असेल, हे जर अंक वर्ग हे जर अंक त्या संख्येच्या एकक स्थानी असतील तर ती पूर्ण वर्ग संख्या नसते. म्हणजेच कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थाने हे दोन तीन सात आठ हे अंक येत नाहीत. वर्ग संख्येच्या एकक स्थाने दोन तीन सात आठ हे अंक येत नाहीत. म्हणजे कोणते एकक स्थाने येऊ शकतात? एक झिरो एक चार पाच सहा आणि नऊ हे अंक एकक स्थाने येऊ शकतात. आता बघा पुढचा नियम असा आहे, जर वर्ग संख्या सम असेल तर तिला चारने पूर्ण भाग जातो. जर वर्ग संख्या सम असेल तर तिला चारने पूर्ण भाग जातो. आता बघा एक वर्ग आहे, समजा दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर.
वर्ग संख्या जर सम असेल, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने पूर्ण भाग जातो, म्हणजे या 4 ला आपण 4 गुणिले 1 असे लिहू शकतो, या 16 ला 4 गुणिले 4 असे लिहू शकतो, या 36 ला 4 गुणिले 9 असे लिहू शकतो, 64 ला 4 गुणिले 16 असे लिहू शकतो, 100 ला 4 गुणिले 25 असे लिहू शकतो। म्हणजे वर्ग संख्या जर सम असेल, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने पूर्ण भाग जातो, म्हणजे या 4 ला 4 ने 1 चा भाग जाते, 16 ला 4 ने 4 चा भाग जाते, 36 ला 4 ने 9 चा भाग जाते, 64 ला 4 ने 16 चा भाग जाते, 100 ला 4 ने 25 चा भाग जाते। म्हणजे वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने पूर्ण भाग जातो, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने पूर्ण भाग जातो। आता बघा, 4 16 36 64 100 ह्या सम संख्या आहेत, सम वर्ग संख्या आहेत, सम वर्ग संख्या आहेत, आणि त्या सम वर्ग संख्येला 4 ने पूर्ण भाग जातो। आता बघा, जर वर्ग संख्या विषम असेल, वर्ग संख्या विषम असेल तर तिला 4 ने भागले असता नेहमी बाकी 1 उरते, 4 ने भागले असता नेहमी बाकी किती उरत आहे, 1 उरते। आता बघा, हे 9 आहे, 9 ला 4 ने भागता 4 दोन्ही 8, 9 मधून 8 वजा केलं 1 उरलं। आता हे जे 25 आहे त्याला 4 ने भागता 4 सक्क 24, 25 मधून 24 वजा केलं बाकी 1 उरलं। पहा, हे 49 आहे, हे 49 ला 4 ने भागता 4 12 12 48, 49 मधून 48 वजा केलं तर बाकी किती उरले 1। आता बघा, हे 81 आहे त्याला 4 ने भागता 4 20 80, 20 4 80, 81 मधून 80 वजा केलं तर बाकी किती उरते, 1 उरते। म्हणजे वर्ग संख्या जर विषम असेल, वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4 ने भागले असता नेहमी बाकी किती उरत आहे, 1 उरते। पहा, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने पूर्ण भाग जातो, आणि वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4 ने भागले असता बाकी 1 उरते। म्हणजेच त्याला आपण असं म्हणू शकतो, म्हणजेच कोणतीही पूर्ण वर्ग संख्या 4n किंवा 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते। म्हणजे म्हणजे वर्ग संख्या जर सम असेल, पहा, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4n या स्वरूपामध्ये लिहिता येते, आणि वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते। म्हणजे म्हणजे जर समजा इथं गृहीत धरू की आपण हे 36 आहे, तर ह्या 36 ला आपण 4 गुणिले 9, 4 हा अवयव घेऊन त्याची फोडणी करू शकतो, हे 36 म्हणजे 4 गुणिले 9। आणि जर समजा वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4 गुणिले 6, 4n, 4 गुणिले 6, 4n, 4 सत्तर 24 प्लस किती आहे, 1। म्हणजे वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते, आणि वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4n या स्वरूपामध्ये लिहिता येते, 4n असं लिहिता येते, आणि याला 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते। पण 4n म्हणजे काय, त्या वर्ग संख्येला 4 ने n चा पूर्ण भाग जाणे, आणि हे 4n अधिक 1 म्हणजे काय, 4 ने त्या वर्ग संख्येला 4 ने 1 चा पूर्ण n चा पूर्ण भाग जाऊन बाकी किती शिल्लक राहणे, 1। 4n अधिक 1 म्हणजे 4 ने n चा भाग जाऊन बाकी 1 शिल्लक राहणे, आणि 4n म्हणजे काय, 4 ने n चा पूर्ण भाग जाणे। आता बघा, जर समजा वर्ग संख्या, जर समजा वर्ग संख्या गृहीत धरू 64 आहे, तर 64 ला 4 न यांचा पूर्ण भाग जाते, म्हणजे 64 ला 4 न कितीचा पूर्ण भाग जाते, 16 चा। 64 ला 4 ने कितीचा पूर्ण भाग जातो, 16 चा। आणि जर समजा वर्ग संख्या जर, वर्ग संख्या जर 49 असेल, वर्ग संख्या जर विषम असेल, वर्ग संख्या जर 49 असेल तर तिला 4 न 12 चा पूर्ण भाग जातो, 12 चा पूर्ण भाग जाऊन बाकी किती शिल्लक राहते, 1। म्हणजे वर्ग संख्या जर विषम असेल तर 4 ने 12 चा भाग जाऊन बाकी किती शिल्लक राहते, 1। म्हणजे कोणतीही पूर्ण वर्ग संख्या, वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4n अशा स्वरूपात लिहिता येते, आणि वर्ग संख्या जर विषम असेल तर तिला 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते। म्हणजे वर्ग संख्या जर सम असेल तर तिला 4 ने n चा पूर्ण भाग जातो, आणि वर्ग संख्या जर विषम असेल तर 4 ने n चा पूर्ण भाग जाऊन नेहमी बाकी किती शिल्लक राहते, 1। म्हणजे कोणतीही पूर्ण वर्ग संख्या 4n किंवा 4n अधिक 1 या स्वरूपामध्ये लिहिता येते। आता बघा, पुढचा जो नियम आहे, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या शेवटी 2 किंवा 2च्या पटीत शून्य असतात। आता बघा, गृहीत धरा, आता समजा 20 आहे,
तर ह्या 20चा वर्ग, 2चा वर्ग 4, 1 शून्य असे तर 2 झिरो घेतात. जर ह्या 200चा जर वर्ग करायचा झालं तर 2चा वर्ग 4, हे 2 झिरो असे तर किती झिरो घ्यायचं, 4 झिरो. 2 झिरो असे तर 4 झिरो, म्हणजे वर्गसंख्येच्या शेवटी एकतर 2 झिरो असतात किंवा 2च्या पटीत म्हणजे 4, म्हणजे वर्गसंख्येच्या शेवटी 2, 4, 6, 8, 10 असे शून्य असतात. एकूण जे शून्य आहेत इथं किती शून्य आहेत, 2 आहेत. इथं किती शून्य आहेत, 4 आहेत. म्हणजे वर्गसंख्येच्या शेवटी 2 किंवा 2च्या पटीत शून्य असतात. आता जर समजा हे 40 जर म्हणलं तर 4 वर्गसंख्या आहे, पण पुढे 2च्या पटीत शून्य आहेत का, नाहीत. म्हणजे 40 वर्गसंख्या होणार नाही. जर समजा हे 4000 असेल तर 4 वर्गसंख्या आहे, पण हे कितीच्या पटीत शून्य असायला पाहिजे, 2च्या पटीत. पण इथं शून्य किती आहेत, 3. 3 शून्य असतील जर संख्येच्या शेवटी 1, 3, 5, 7, 9, 1, 3, 5, 7, 9 असे जर संख्येच्या शेवटी शून्य असतील तर ती संख्या पूर्ण वर्गसंख्या नसते. म्हणजे कोणत्याही पूर्ण वर्गसंख्येच्या शेवटी 2 शून्य असतात, 4 शून्य असतात, किंवा 6 शून्य असतात, किंवा 8 शून्य असतात. म्हणजे वर्गसंख्येच्या शेवटी 2 किंवा 2च्या पटीत शून्य असतील तरच ती संख्या पूर्ण वर्गसंख्या असते. वर्गसंख्येच्या शेवटी 2 किंवा 2च्या पटीत शून्य असतील तरच ती संख्या पूर्ण वर्गसंख्या असते. किंवा वर्गसंख्येच्या शेवटी जर 1 शून्य असेल, 3 असेल, 5 संख्येच्या शेवटी 1, 3, 5, 7, 9 असे विषम जर शून्य असतील तर ती संख्या पूर्ण वर्गसंख्या असू शकत नाही. पुढचा जो नियम आहे, जर वर्गसंख्येच्या एकक स्थाने 5 असेल, वर्गसंख्येच्या एकक स्थाने 5 असेल तर दशक स्थानी 2 असते. लक्षात घ्या, हे जे नियम आहेत, हे नियम एवढे नियम सांगण्याची गरज काय, लक्षात घ्या. आजपर्यंत बरेच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न असे विचारलेले आहेत की 4 पर्याय दिले असतात, 4 पर्याय दिले असतात, आणि प्रश्न असा विचारला जातो की खालीलपैकी कोणता पर्याय पूर्ण वर्गसंख्या आहे, किंवा खालीलपैकी कोणता पर्याय पूर्ण वर्गसंख्या नाही, हे असे प्रश्न विचारले जातात. म्हणून हे वर्गसंख्या आहे किंवा नाही हे ओळखण्याचे हे असे काही तुम्हाला नियम मी सांगत आहे, जेणेकरून ते वर्गसंख्या आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी सोपं जाईल. म्हणून तुम्हाला हे नियम मी सांगत आहे. आता बघा, जर वर्गसंख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असतो, आणि शेवटचे 25 हे 1, 5 आणि 2 सोडून, शेवटचे 25 सोडून राहिलेल्या संख्येचे अवयव 2 क्रमवार, राहिलेल्या संख्येचे अवयव 2 क्रमवार नैसर्गिक संख्या असे पडत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्गसंख्या असते. आता बघा, हे 205 आहे, 225 आहे. एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असायला पाहिजे, आणि हे शेवटचं 25 सोडून हे जे राहिलेली संख्या आहे तिची पोड 2 क्रमवार नैसर्गिक संख्या अशीच व्हायला पाहिजे. पहा, हे 2ची पोड 1 × 2 होते. जर समजा हे 625 असेल, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, 2 असायलाच पाहिजे. आणि 2 सोडून, दशक स्थानी 2 सोडून जर इतर कोणता अंक असेल तर ती पूर्ण वर्गसंख्या असू शकत नाही. एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, आणि शेवटचं 25 सोडून जी राहिलेली संख्या आहे तिची जी फोड आहे ती कशी व्हायला पाहिजे, 2 क्रमवार नैसर्गिक संख्या अशी व्हायला पाहिजे. या 6ची जी फोड आहे ते 2 × 3 असं लिहू शकतो. 6 म्हणजे 2 × 3 = 6. आता जर समजा हे 725 आहे, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, म्हणजे 25 शेवटी जर असेल तर ती पूर्ण वर्गसंख्या असू शकते. हे पण असते कधी, ह्या 7ची जी फोड आहे ते 2 क्रमवार नैसर्गिक संख्या असं होते का, जसं 6चा आपण 2 × 3 = 6 केलं, 2 आणि 3 नैसर्गिक संख्या, ह्या 2ची फोड 1 × 2 केलं, 1 आणि 2 ह्या नैसर्गिक संख्या, तसं 7ची फोड 1 आणि 7, 1 आणि 7 ह्या नैसर्गिक संख्या आहेत का, 2 क्रमवार नाहीत, म्हणजे 725 ही वर्गसंख्या नाही. जर समजा 1225 आहे, 1225 हे वर्गसंख्या आहे किंवा नाही हे पाय झालं, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असते, आणि 25 सोडून जी ही जी राहिलेली संख्या आहे 12, तिची फोड कशी व्हायला पाहिजे, 2 क्रमवार नैसर्गिक संख्या अशी तिची फोड व्हायला पाहिजे. जर समजा जर 2025 असेल, पा 2025 असेल, 2025 ही जी संख्या आहे ती पूर्ण वर्गसंख्या आहे, कारण एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 आहे. पा, एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 आहे, म्हणजे 25 सोडलं तर राहिलं काय, हे 20 राहिलं. तर ह्या 20ची जी फोड आहे ती कशी व्हायला पाहिजे, 2 क्रमवार नैसर्गिक संख्या असं व्हायला पाहिजे. ह्या 20ची जी फोड आहे ते 4 × 5 असं होते. जर समजा, आता समजा हे 925 आहे, आता हे वर्गसंख्या आहे का, वर्गसंख्या आहे का नाही, कारण हे एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 आहे,
शेवटचं 25 सोडून राहिलेली जी संख्या आहे तिची फोड कशी व्हायला पाहिजे होतं, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असं व्हायला पाहिजे होतं. त्या 9 ची फोड दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असं होत नाही, म्हणून 925 ही पूर्ण वर्ग संख्या नाही. आता बघा, वर्गसंख्या जर असायचं असेल तर एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असायला पाहिजे, आणि हे शेवटचं 25 जर सोडलं तर राहिलेल्या संख्येचे अवयव दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असं पडायला पाहिजे. राहिलेल्या संख्येचे अवयव दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असे जर पडत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते, अन्यथा ती पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. पुढचा नियम काय आहे बघा, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येच्या कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येत दशांशानंतरचे एकूण अंक 2 किंवा 2 च्या पटीत असतात. दशांशानंतर एकूण अंक 2 किंवा 2 च्या पटीत असतात. आता बघा, हे 1.6, आता बघा हे 16 वर्गसंख्या आहे. 16 वर्गसंख्या आहे. 16 कितीचा वर्ग आहे? 4चा वर्ग आहे. मग 16 जर वर्गसंख्या असेल तर हे 1.6 वर्गसंख्या होईल का? 1.6 ही वर्गसंख्या होणार नाही, कारण दशांशानंतर किती अंक आहे? 1. 16.6 मध्ये दशांशानंतर किती अंक आहे? 1 आहे. दशांशानंतरचे एकूण जे अंक आहेत 2 किंवा 2 च्या पटीत असायला पाहिजे. म्हणजे दशांशानंतरचे एकूण अंक 2 असतील 4 असतील 6 असतील 8 असतील टिंबटिंब, म्हणजे 2 किंवा 2 च्या पटीत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. आता उदाहरणामध्ये 32चा वर्ग हे 1024 आहे. 3.2चा वर्ग 32चा वर्ग 1024 दशांशानंतर 1 अंक आहे. वर्ग करायचा आहे म्हणजे 2 ने गुणा. हे 3.2चा वर्ग म्हणजे 3.2 गुणिले 3.2 होते. वर्ग म्हणजे किती वेळेस गुणाकारामध्ये होते? 2 वेळेस. वर्ग म्हणजे 2 वेळेस गुणाकारात. हे 32 गुणिले 32 1024 दशांशानंतर 1 आणि 1 2 अंक आहेत. एकक स्थानाकडून 2 अंक सोडा, दशांशानं द्या. जर समजा हे 0.32 जर वर्ग करायचं झालं तर 32चा वर्ग 1024 दशांशानंतर 2 अंक आहेत. ह्या 2 ची जेवढ्या अंक आहे, दशांशानंतर जेवढे अंक आहेत त्याची दुप्पट करा, 2 ची दुप्पट 4 होईल. एकक स्थानाकडून 4 अंक सोडा, 1, 2, 3, 4 इथं दशांश येईल आणि डाव्या बाजूला 0 येईल. म्हणजे दशांशानंतरचे इथं अंक किती झाले? 2. इथं अंक किती आहेत? 4. म्हणजे दशांशानंतरचे एकूण अंक 2 किंवा 2 च्या पटीत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. आता जर समजा 1.024 1.024 हे दशांश चिन्ह जर नाही असं कधी धरलं तर हे 1024 जे आहे ते 1024 कितीचा वर्ग आहे? 32चा वर्ग. म्हणजे 1024 वर्गसंख्या आहे, पण 1.024 हे वर्गसंख्या नाही, कारण इथं दशांशानंतर किती अंक आहेत? 3. दशांशानंतर किती अंक आहेत? 3. दशांशानंतरचे एकूण अंक किती पाहिजे? एकतर 2 पाहिजे किंवा 4 पाहिजे किंवा 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे. हे दशांशानंतरचे एकूण अंक 2 किंवा 2 च्या पटीत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. दशांशानंतरचे एकूण अंक 1 असतील 3 असतील 5 असतील 7 असतील 9 असतील. दशांशानंतरचे एकूण अंक 1, 3, 5, 7, 9 यापैकी जर असतील तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. म्हणून कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येमध्ये दशांशानंतरचे एकूण जे अंक आहेत ते 2 किंवा 2 च्या पटीत असतात. 2 किंवा 2 च्या पटीत असतील तरच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकते. आता बघा पुढचा नियम आहे, कोणत्याही 2 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या 2 संख्यांच्या बेरजे एवढा असतो. आता बघा, एक संख्या आहे 5, 6 वर्ग किती? 25. दुसरी संख्या आहे 4, 4चा वर्ग 16. 25 आणि 16 मधला जो फरक आहे तो कितीचा आहे? 9. हे 5 आणि 4 ह्या दोघांची बेरीज किती आहे? 9. म्हणजे कोणत्याही 2 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या 2 संख्यांच्या बेरीज एवढा असतो. 5चा वर्ग 25, 4चा वर्ग 16. 25 आणि 16 मधला फरक कितीचा आहे? 9. 5 आणि 4 ह्या दोघांची बेरीज किती आहे? 9. जेवढा वर्गातील फरक आहे तेवढीच त्या 2 संख्यांची काय आहे? बेरीज आहे. जेवढा त्या 2 संख्यांच्या वर्गामधला फरक आहे तेवढीच त्या 2 संख्यांची बेरीज आहे. आता उदाहरणार्थ, 11चा वर्ग 121, 10चा वर्ग 100, हे 121 मधून 100 वजा केलं 21, हे 11 आणि 10 दोघांची बेरीज केलं किती येते? 21. 11 आणि 10 दोघांची बेरीज केलं 21. पहा, ह्या 2 संख्यांच्या वर्गातील फरक, पहा 11चा वर्ग 121, 10चा वर्ग 100, ह्या दोघांच्या वर्गामधला जो फरक आहे तो कितीचा आहे? 21 चा.
आणि 11 आणि 10 ह्या दोघांची बेरीज किती आहे 21. म्हणजे कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरीज एवढा असतो. नियम आहे नैसर्गिक संख्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरीज एवढा असतो. आता जर सम असतील, समसंख्या जर असतील, आता उदाहरणार्थ 10 चा वर्ग 100, 8 चा वर्ग 64, 100 आणि 64 ह्या दोघांच्या वर्गामधला फरक कितीचा आहे 36. 100 आणि 64 ह्या दोघांच्या वर्गामधला फरक किती आहे 36. तर ह्या दोघांची बेरीज जी आहे 10 आणि 8 18, ह्या 18 ची दुप्पट किती आहे 36. पण जर नैसर्गिक संख्या असतील तर वर्गातील फरक काढायचं झालं तर त्या दोन संख्यांची बेरीज करा. जर दिलेल्या संख्या समसंख्या असतील तर वर्गामधला फरक किती आहे 10 चा वर्ग 100, 8 चा वर्ग 64, 100 आणि 64 मधला फरक कितीचा आहे 36 चा. 10 आणि 8 दोघांची बेरीज 18, 18 ची दुप्पट किती आहे 36. पाच समसंख्यांच्या वर्गातील फरक समसंख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या दुप्पट एवढा असतो. आता जर समजा विषम संख्या असतील 11 चा वर्ग 121, 9 चा वर्ग 81, 121 आणि 81 ह्या दोन्ही मधला जो फरक आहे तो कितीचा आहे 40. 121 आणि 81 या दोन्ही मधला फरक कितीचा आहे 40. पहा हे 11 आणि 9 दोघांची बेरीज किती आहे 20. तर ह्या 20 ची दुप्पट किती आहे 40. 20 ची दुप्पट 40. म्हणजे जर दिलेल्या संख्या दोन क्रमवार नैसर्गिक असतील, कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरीज एवढा असतो, आणि जर दिलेल्या संख्या कोणत्याही दोन क्रमवार सम किंवा विषम संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या दुप्पट एवढा असतो. पण कोणत्याही दोन क्रमवार सम किंवा विषम संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या दुप्पट एवढा असतो. कोणत्याही दोन क्रमवार सम किंवा विषम संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या दुप्पट एवढा असतो. आणि नैसर्गिक संख्या जर असतील तर कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गातील फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजे एवढा असतो. आणि जर विषम संख्या असतील किंवा सम संख्या असतील, कोणत्याही दोन क्रमवार सम किंवा विषम संख्यांच्या वर्गातील फरक त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या दुप्पट एवढा असतो. पण पुढचा नियम आहे कोणत्याही चार क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये एक मिळवले असता येणारी संख्या जी आहे ती येणारी संख्या विषम व पूर्ण वर्ग संख्या असते. पूर्ण वर्ग संख्या मिळते. तिचे वर्गमूळ काढण्यासाठी पहिली संख्या व चौथी संख्या यांच्या गुणाकारामध्ये किती मिळवावा लागतो एक मिळावा लागतो. आता बघा ज्यावेळेस नैसर्गिक संख्या जो प्रकार झालेला आहे, संख्या आणि संख्याचे प्रकार, त्यामध्ये नैसर्गिक संख्या जो प्रकार झाला त्यामध्ये हा तुम्हाला नियम मी घेतलेला आहे. आता बघा 2 × 3 × 4 × 5 किती संख्या आहे 4. 2 × 3 × 4 × 5 ह्या 4 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये जर एक मिळवलं, ह्या 4 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये जर एक मिळवलं तर मिळणारी जी संख्या आहे ती मिळणारी संख्या 2 × 3 = 6, 6 × 4 = 24, 24 × 5 = 120 आणि 1 × 1 = 21. तर मिळणारी जी संख्या आहे 121 ही कशी आहे, सम आहे का विषम आहे, विषम आहे. आणि 121 ही संख्या विषम आहे आणि ती पूर्ण वर्ग संख्या आहे. पण मिळणारी जी संख्या आहे ती विषम असते आणि ती पूर्ण वर्ग संख्या असते. आणि ह्या 121 जर वर्गमूळ म्हटलं तर किती येते 11. 121 वर्गमूळ काय आहे 11. म्हणजेच नियम असा आहे की कोणत्याही 4 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये एक मिळवलं तर मिळणारी संख्या जी आहे ती मिळणारी संख्या ही विषम असते आणि ती पूर्ण वर्ग संख्या असते. त्याचं वर्गमूळ किती येते 11. आता जर समजा वर्गमुळात 3 × 4 × 5 × 6 प्लस 1 केलं तर हे वर्गमुळात 4 × 3 = 12, 12 × 5 = 60 × 6 = 360 × 361 हे 361 हा कितीचा वर्ग आहे 19 चा. आता जर समजा असं जर प्रश्न म्हणलं तर 9 × 10 × 11 × 12 आणि यांच्यामध्ये जर प्लस 1 केलं तर किती येईल. आता बघा 2 × 3 = 6, 6 × 4 = 24, 5 = 120, 120 आणि किती येते 121, 121 वर्गमूळ 11. आपल्याला 121 वर्गमूळ 8 आहे.
आता बघा, 4 3 12 12 5 60, 60 × 6 360 प्लस हे केलं तर 361 येईल। या 361 चं वर्गमूळ किती आहे? 19। तसंच हे 10 9 90, 90 11 990, 990 × 12 प्लस 1 करा, येणाऱ्या संख्येचं पुन्हा वर्गमूळ काढा। आता बघा, हे 10 9 90, 10 9 90, 11 12 132, तर यांचा जर गुणाकार केलं तर 0, हे 9 2 18 ला 8, 9 2 18 ला 8, 1 9 3 27 आणि 1 28 ला 8, 1 9 1 9, 9 आणि 1 2, 2 9 आणि 2, 9 आणि 2 किती येते? 11। तर हे 1180 हे प्लस 1 केलं तर वर्गमुळात 11881, आणि ह्या 11881 जर वर्गमूळ काढायचं म्हणलं तर याचं जसं 361 वर्गमूळ 19 पाठ होतं, 121 वर्गमूळ 11 हे पाठ होतं, पण 11881 जर वर्गमूळ म्हणलं तर आपल्याला पाठने याचं जे वर्गमूळ आहे ते 109 येते। मला माहिती आहे म्हणून मी हे सहज वर्गमूळ न करता हे आपल्याला अंदाजे 109 त्या संख्येचं वर्गमूळ आहे हे माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे। पण हे याचं वर्गमूळ तुम्हाला लक्षामध्ये येणार नाही, मग अशा वेळेस त्याचं परत वर्गमूळ काढत बसायचं नाही, असे प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये आलेले आहेत। आणि हा जो नियम आहे, पहिलं 7वी स्कॉलरशिपचं जे नवनीतचं पुस्तक होतं त्या नवनीतच्या पुस्तकामध्ये हा नियम दिला आहे, आणि ह्या नियमावर आधारित बरेच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत। आता बघा, नियम काय लक्षात घ्या, कोणत्याही चार क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये हे 1 मिळवलं तर मिळणारी जी संख्या आहे ती मिळणारी संख्या विषम असते आणि ती पूर्ण वर्ग संख्या असते। मिळणारी संख्या विषम असते आणि ती पूर्ण वर्ग संख्या असते, तिचं वर्गमूळ काढायचं झालं तर हे पहिली संख्या आणि चौथी संख्या, पहिली संख्या 2, चौथी संख्या 5, हे पहिली संख्या आणि चौथी संख्या यांच्या गुणाकारामध्ये 1 मिळवलं तर त्या संख्येचं वर्गमूळ मिळते। पहिली संख्या 2, चौथी संख्या 5, 5 × 2 = 10, त्यामध्ये जर 1 मिळवलं तर किती येते? 11। हे 121 वर्गमूळ 11 आहे। तसंच इथे पहिली संख्या काय आहे? 3 आहे। चौथी संख्या काय आहे? 6। तर हे 3 संख्या किती होते? 18। त्यामध्ये जर 1 मिळवलं तर किती आहे? 19। 19 आहे वर्गमूळ 19। आता बघा, याचं वर्गमूळ किती आहे? 109। तर ह्या चौघांचा गुणाकार करा, त्यामध्ये प्लस हे करा, येणाऱ्या संख्येचं वर्गमूळ काढा, हे एवढं करण्याची गरज नाही। पहिली संख्या 9, चौथी संख्या 12, तर 12 9 12 9 108, आणि त्यामध्ये प्लस 1 केलं तर त्या संख्येचं वर्गमूळ किती मिळते? 109। पहा, कोणत्याही चार क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये 1 मिळवलं तर मिळणारी संख्या जी आहे ती विषम आणि पूर्ण वर्ग संख्या मिळते, तिचं वर्गमूळ काढायचं झालं तर पहिली संख्या आणि चौथी संख्या, पहिली संख्या आणि चौथी संख्या यांच्या गुणाकारामध्ये 1 मिळवा। पहिली संख्या 9, चौथी संख्या 12, 12 9 108, त्यांच्यामध्ये जर 1 मिळवलं तर 109 हे त्या संख्येचं वर्गमूळ आहे। पहा, कोणत्याही चार क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकारामध्ये 1 मिळवलं तर मिळणारी संख्या आहे विषम आणि पूर्ण वर्ग संख्या मिळते, याचं वर्गमूळ काढायचं झालं तर पहिली संख्या व चौथी संख्या यांच्या गुणाकारामध्ये 1 मिळवावा लागतो। तर आता बघा, तर याचा पुढचा जो पॉईंट आहे, पुढचा पॉईंट, आता समजा संख्या दिली असेल तर त्या संख्येचा वर्ग करावा कसा? संख्या दिली असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा करावा याचे मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे। आता बघा, जर समजा 8 जर वर्ग करा म्हणलं तर 88 किती येते? 64। 88 64 येईल। जर समजा 12 वर्ग करा म्हणलं तर 12 × 12 किती येते? 144। जर समजा तुम्हाला म्हणलं की 68 वर्ग करा जर म्हणलं तर 68 × 68 हे 68 पडापाट आहे का? नाही। मग तुम्हाला असं करावं लागेल, हे 68 × 68 हे 8 ह्या 68 गुणा जे काही गुणा करेल, परत ह्या 6 ना 68 गुणा जे काही गुणा करेल, परत त्यांची काय करा, बिरीज करा, हे असा आपल्याला गुणाकार करून वर्ग करावा लागतो। तर ही जी पद्धत आहे, हे पारंपरिक पद्धत, या पद्धतीनं जर आपल्याला वर्ग करायचं म्हणलं तर वर्ग करण्यासाठी वेळ थोडासा जास्त लागतो। म्हणून वर्ग करण्याची जी काही वैदिक पद्धत आहे, वर्ग करण्याची वैदिक पद्धत जी काय आहे, वैदिक पद्धतीने वर्ग कसा करावा हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे। आता बघा, एकक स्थाने एक असेल, एकक स्थाने एक असेल अशा संख्येचा वर्ग करणे। आता बघा, हे 21 वर्ग करायचा आहे, 31 वर्ग करायचा आहे, 41 वर्ग करायचा आहे, 51 वर्ग आहे,
एकसष्ट चा वर्ग आहे, एकाहत्तर चा वर्ग आहे, एकशे एकवीस चा वर्ग आहे, एकशे एकेचाळीस चा वर्ग आहे। आता बघा, एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग करणे, एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग करणे हा जो नियम आहे हा नियम मी तुम्हाला सांगणार आहे। आता बघा, याचे एवढे जे उदाहरण तुम्ही लिहिलेले आहेत, तर एवढ्या संख्येचा जो वर्ग आहे, वर्ग एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर एवढ्या उदाहरणावरून नियम तुम्हाला लक्षामध्ये येईल अशी अपेक्षा आहे। आता बघा, तर एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना तीन स्टेप आहेत, पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि तिसरी स्टेप। पहिली स्टेप काय आहे बघा, सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहावे, सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहावे। आता बघा, ह्या एकवीसचा जर वर्ग करायचा झालं तर सर्वप्रथम एकक स्थानी किती लिहायचं, एक। दुसरी स्टेप आहे एकक स्थानचा अंक सोडून राहिलेल्या, एकक स्थानचा अंक सोडून राहिलेल्या अंकाची दुप्पट करावे, राहिलेल्या अंकाची दुप्पट करा। पण एकक स्थानी एक आहे, एकक स्थानचा एक अंक सोडून राहिलेला जो अंक आहे दोन, त्याची दुप्पट करा। दोनची दुप्पट किती आहे, चार। पण राहिलेल्या जो अंकाची दुप्पट एक अंक आली तर जो अंक आहे तोच लिहा। जर राहिलेल्या अंकाची दुप्पट जर दोन अंकी येत असेल तर दोन अंकापैकी एकच अंक लिहायचा, बाकीचा राहिला जो अंक आहे तो हातामून घ्यावा लागते। तसाच पुढचे आपल्याला उदाहरणामध्ये मिळणारच आहे। आणि एकक स्थानचा अंक सोडून, एकक स्थानचा अंक सोडून राहिलेल्या अंकाचा वर्ग करावा। आता बघा, सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा आहे, पहिली स्टेप आहे। एकक स्थानचा जो अंक आहे तो सोडून राहिला जो अंक आहे त्याची दुप्पट करा, दोनची दुप्पट चार येईल। त्यानंतर ह्या दोनचा जो वर्ग आहे तो दोनचा वर्ग करा, चार येईल। एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, ह्या तीनची दुप्पट सहा करा, ह्या तीनचा वर्ग नऊ करा, ह्या एकतीसचा वर्ग नऊशे एकसष्ट येईल। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, ह्या चारची दुप्पट आठ लिहा, चारचा वर्ग सोळा लिहा, एकेचाळीसचा वर्ग सोळाशे एक्याऐंशी, ह्या एक साठी एक लिहा, ह्या पाचची दुप्पट दहा पा, इथं दोन अंकी आलेले आहे, चारची दुप्पट आठ एकच अंकी होती, पण इथं पाचची दुप्पट दहा दोन अंकी आलेले आहेत, दोन अंकी आलेले आहेत, पाचची दुप्पट दहा। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, ह्या पाचची दुप्पट दहा, दहा हे दोन अंकी आहे, दहा हे दोन अंकी आहे, ह्या दोन अंकापैकी इथं झिरो लिहा, हे एक हातचा म्हणून घ्या। पाचचा वर्ग पंचवीस आणि हे हातचा एक, पंचवीस आणि एक किती येते, सव्वीस। एकावन्नचा वर्ग सव्वीस हे एक येईल। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, सहाची दुप्पट बाराला दोन, हातचा एक येईल, सहाचा वर्ग छत्तीस आणि एक हात आलेला एक सदतीस, सदतीस एकवीस, हा एकसष्टचा वर्ग पा, हे एक साठी एक घ्या, एक साठी एक घ्या। सहाची दुप्पट चौदाला चार, हातचा एक येईल, त्यानंतर सातचा वर्ग एकोणपन्नास आणि किती येते, पन्नास। त्यानंतर पा, आता संख्या जर तीन अंकी असेल तर एकक स्थानच्या अंकाचा एक गट करा, राहिल्या अंकाचा दुसरा गट करा। सर्वप्रथम ह्या एकक स्थानी एक लिहा, ह्या बाराची दुप्पट चोवीसला चार लिहा। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, ह्या बाराची दुप्पट चोवीसला चार लिहा, ह्याचे किती, दोन। बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, प्लस दोन केलं तर एकशे किती येते, शेहेचाळीस। पा, एकक स्थानच्या अंकाचा एक गट करा, राहिल्या अंकाचा दुसरा गट करा, ह्या एकसाठी एक घ्या, एकसाठी एक घ्या। चौदाची दुप्पट अठ्ठावीसला आठ, ह्याचे किती राहतात, दोन। त्यानंतर चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव आणि दोन जर केलं तर एकशे अठ्ठ्याण्णव, तर हा एकशे एकेचाळीसचा वर्ग आहे। पा, एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना ह्या तीन स्टेप तुमच्या लक्षामध्ये येणं गरजेचं आहे। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, त्यानंतर एकक स्थानचा अंक सोडून राहिले राहिलेले अंक आहे त्या अंकाची दुप्पट करा, आणि एकक स्थानचा अंक सोडून राहिलेल्या अंकाचा वर्ग करा। सर्वप्रथम एकक स्थानी एक लिहा, एकक स्थानचा जो अंक आहे तो सोडून राहिलेल्या अंकाची दुप्पट करा, त्यानंतर राहिलेल्या अंकाचा वर्ग करा। या तीन स्टेपमध्ये तुम्हाला एकक स्थानी एक असेल अशा संख्येचा वर्ग करता येतो। आता जर समजा तुम्हाला म्हणलं की ह्या एक्क्याऐंशीचा वर्ग करा, तर एकसाठी किती येणार, एक येईल।
या 8 दुप्पट 16 ला 7 चा 1 येईल, 8 चा वर्ग 64 एक किती येते 65। जर समजा 91 चा जर वर्ग करा म्हणलं तर 1 साठी 1 येईल, 1 साठी 1 येईल, 9 ची दुप्पट 18 ला 8 हात चा 1 येईल, 9 चा वर्ग 81 आणि 1 किती होते 82, म्हणजे 82 81 हा 91 चा वर्ग आहे। आता 101 चा जर वर्ग करा म्हणलं तर 1 साठी 1, त्या 10 ची दुप्पट 20 ला 0 हात चे 2 येईल, 10 चा वर्ग 100 आणि 2 किती येते 102 येईल। जर हा 131 चा वर्ग करायचा झालं तर 1 चा 1 गट करा, 13 चा 1 गट करा। सर्वप्रथम एककसाने 1 लिहा, एककसाने 1 लिहा, त्यानंतर ह्या 13 ची दुप्पट 26 ला 6 लिहा, 13 ची दुप्पट 26 ला 6 चे किती राहणार 2 राहतील, 13 चा वर्ग 169 आणि 2 किती येते 171। पहा 13 चा वर्ग 169 आणि 2 किती येते 171 येईल। पहा एककसाने 1 असेल अशा संख्येचा वर्ग या पद्धतीने आपल्याला करता येतो। आता बघा पुढचा जो नियम आहे, एककसाने 5 असेल, एककसाने 5 असेल अशा संख्येचा वर्ग, एककसाने 5 असेल अशा संख्येचा वर्ग करणे। आता बघा जर समजा 15 चा वर्ग असेल, 25 चा वर्ग असेल, 35 चा वर्ग असेल, 45 चा वर्ग असेल, 55 चा वर्ग असेल, 65 चा वर्ग असेल, 75 चा वर्ग असेल, 85 चा वर्ग असेल। एककसाने 5 असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना ह्या 5 साठी किती घ्यायचं 25। पहिली स्टेप आहे 5 साठी 25 घ्या, दुसरी जी स्टेप आहे 5 सोडून जो राहिलेला जो अंक आहे 1, त्याच्या पुढची संख्या घ्यायचं 2, 1 आणि 2 दोघांचा गुणाकार 2 येईल। पहा ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं काय 2, 2 च्या पुढची संख्या 3, तर 2 त्रिक किती येते 6। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 3, 3 च्या पुढची संख्या 4, 4 त्रिकम 12। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं काय 4, 4 च्या पुढची संख्या 5, 4 आपणची किती येते 20। तर ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं 5 च्या पुढची संख्या घ्या 6, 5 सक किती येते 30। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं काय 6, 6 च्या पुढची संख्या 7, तर 6 गुणिले 7 किती येते 42। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं काय 7, त्याच्या पुढची संख्या 8, 7 किती येते 56। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 8 च्या पुढची संख्या 9, 8 9 किती येते 72। जर समजा 95 चा वर्ग असेल, 105 चा वर्ग असेल, 115 चा वर्ग असेल, 125 चा वर्ग असेल, 135 चा वर्ग असेल, 135 चा वर्ग असेल किंवा 145 चा वर्ग असेल। आता बघा यांचा वर्ग करत असताना परत लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या, ह्या 5 साठी किती घ्यायचा आहे 25, ही पहिली स्टेप झाली, 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलेला अंक काय आहे 9, त्याच्या पुढची संख्या घ्यायचं 10, 9 आणि 10 दोघांचा गुणाकार किती येते 90। आता बघा ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं काय 10, 10 च्या पुढची संख्या 11, 11 10 किती येते 110। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 11, 11 च्या पुढची संख्या 12, तर 11 12 किती येते 132। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 12, 12 च्या पुढची संख्या 13, तर 12 गुणिले 13 किती येते 156। ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 13, 13 च्या पुढची संख्या 14, तर 13 14 182 येते। पहा 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 14, 14 च्या पुढची संख्या 15, तर 14 गुणिले 15 किती येते 210। हा एककसाने 5 असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना 5 साठी 25 घ्या, पहिली स्टेप आहे 5 साठी 25 घ्या आणि दुसरी जी स्टेप आहे ती 5 सोडून जी राहिलेली संख्या आहे, 5 सोडून राहिलेली संख्या तिच्या पुढची नैसर्गिक संख्या, या दोघांचा गुणाकार ह्या 25 च्या डाव्या बाजूला लिहायचं। एककसाने 5 असेल, एककसाने 5 असेल अशा संख्येचा वर्ग या पद्धतीने आपल्याला करता येतो। पहा पुढचा जो नियम आहे, एककसाने 5 असेल व दशकस्थानी 0 असेल, पहा अट काय आहे लक्षात घ्या, एककसाने 5 असेल व दशकस्थानी 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग करणे, 3 अंकी संख्येचा वर्ग करणे। एककसाने 5 असेल व दशकस्थानी 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग। आता उदाहरणार्थ 105 चा वर्ग,
205 चा वर्ग, 305 चा वर्ग, 405 चा वर्ग, 505 चा वर्ग, 605 चा वर्ग, 705 चा वर्ग। आता बघा, एककस्थाने 5 असेल आणि दशकस्थाने 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग करणे। एककस्थाने 5 असेल, दशकस्थाने 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे। आता बघा, थोड्या वेळापूर्वी आपण बघितलेलं आहे की 105 चा जर वर्ग कराय झालं तर कसं केलं होतं आपण, ह्या 5 साठी किती घेतलं होतं, 25 घेतलं होतं, 5 सोडून राहिलं किती, 10, 10च्या पुढची संख्या 11, 11 10 110 असे करता येते। जर समजा असं म्हणलं की ह्या 405 चा वर्ग करा जर म्हणलं तर हे 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलं किती, 40, 40 × 41 या दोघांचा गुणाकार करा। हा 40 × 41 चा गुणाकार करणं थोडंसं अवघड जाते, म्हणून हा जो नियम आहे हा नियम लक्षात घ्या, एककस्थानी 5 असेल व दशकस्थानी 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग करणे। एककस्थानी 5 असेल व दशकस्थानी 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग करणे। आता बघा, पहिली स्टेप काय आहे लक्षात घ्या, पहिली जी स्टेप आहे, पहिली स्टेप आहे ह्या 5 साठी 25 घ्या, पहिली स्टेप झाली 5 साठी 25 घ्या, पहिली स्टेप झाली, 5 सोडून जे राहिलेला अंक आहे तो जसा तसं लिहा, 10, 5 साठी 25 घ्या, 5 सोडून जो अंक राहिलेला आहे, 5 सोडून जे अंक राहिलेले आहेत 10, जसा तसं घ्या, 0 आणि 5 सोडलं, 0 आणि 5 सोडलं तर राहिलं किती, 1, ह्या 1चा वर्ग घ्या, किती येते, 1, 110 25। पहा हे 5 साठी किती घ्यायचं, 25, पहिली स्टेप 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलेलं जे आहे 20, जसा तसं घ्या, हे 20, 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलेलं आहे हे 20, जसं असं घ्या, हे 0 आणि 5 सोडलं तर राहिलं किती, 2, तर ह्या 2चा वर्ग करायचं 4। आता बघा, ह्या 5 साठी किती घ्यायचं, 25, 5 सोडून राहिलं किती, 30, 5 साठी 25, 5 सोडून जे राहिलेले आहे 30, जसे असं घ्या, हे 0 आणि 5 सोडलं तर राहिलं 3, तर ह्या 3चा वर्ग किती येते, 9। पहा ह्या 5 साठी किती घ्यायचं, 25, 5 सोडून राहिलं किती, 40, 5, 0 आणि 5 सोडलं तर राहिलं 4, तर ह्या 4चा वर्ग किती आहे, 16। पहा ह्या 5 साठी किती घ्यायचं, 25, 5 सोडून राहिलं किती, 50, 0 आणि 5 सोडलं तर राहिलं 5, तर ह्या 5चा वर्ग किती आहे, 25। तर ह्या 5चा वर्ग 25 लिहा, 5 सोडून राहिले किती, 60 लिहा, 5चा वर्ग 25 लिहा, 5 सोडून राहिले किती, 60 लिहा, नंतर 0 आणि 5 सोडलं तर राहिलं 6, तर ह्या 6चा वर्ग किती येते, 36। आता बघा, हे 5 साठी किती घ्यायचं, 25, 5 सोडून राहिलं किती, 70, 0 आणि 5 सोडलं तर राहिलं 7, ह्या 7चा वर्ग किती आहे, 49। आता बघा, हे 805 चा वर्ग, 905 चा वर्ग। लक्षात घ्या, हे जे वर्ग करण्याची ह्या जे वैदिक पद्धती आहेत ह्या जेवढ शिकायला खूप भारी वाटतात, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः वापर करता, ज्यावेळेस तुम्ही शिकलात आणि काही दिवस तुम्ही ह्या पद्धतीचा वापर केलात, काही दिवसानंतर तुमचा थोडासा गॅप पडला, तर काही दिवसानंतर गॅप पडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही परत वर्ग करायला जाता त्यावेळेस तुम्हाला ह्या पद्धती आठवत नाहीत। म्हणून ह्या ज्या पद्धती आहेत ह्या पद्धती ह्या नेहमी तुमच्या सरावामध्ये असल्या पाहिजे। जिथं कुठं तुम्हाला वर्गाचा प्रश्न येतो, वर्गाशी संबंधित एखादी संख्या येते, त्यावेळेस अशा ज्या संख्या आहेत, अशा जे नियम आहेत, ह्या नियमाचा तुम्ही वापर करत चला। ज्यावेळेस तुम्ही घरी अभ्यास करत असता, ज्यावेळेस तुम्ही रूमवर अभ्यास करत असता, तर अभ्यास करत असताना तुम्हाला जे काही शॉर्टकट माहिती आहे, आता पहा हे वर्ग आणि वर्गमूळ असेच बोलत आहे असा भाग नाही, तुम्हाला ज्या शॉर्टकट पद्धती माहिती आहेत, शॉर्टकट पद्धती माहिती आहेत, तर ह्या पद्धती तुम्ही तुमच्या इतर जे मित्र आहेत त्या मित्रांना तुम्ही सांगत चला, इतर मित्रांना सांगत चला। पहा आपण फक्त अभ्यास करणं वेगळं, आणि अभ्यास करून जर आपण कोणाला शिकवत असेल, अभ्यास करून आपण जर कोणाला सांगत असाल, तर ते अभ्यासाचं दृढीकरण होते, म्हणजे ते तुमच्या कायम लक्षामध्ये राहते। म्हणून अभ्यास करत असताना अभ्यास तुम्ही स्वतः करा, आणि स्वतःचा अभ्यास झाल्यानंतर सायंकाळच्या वेळेमध्ये ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या मित्रांना वेळ असतो अशा वेळेस झालेल्या अभ्यासाची तुम्ही चर्चा करा। आता बघा, गणित हा जो विषय आहे, गणित हा विषय थोडासा अवघड आहे, गणित हा विषय अवघड आहे, बऱ्याच जणाला हा विषय थोडासा अवघड वाटते, पण काही जण जे आहेत ते गणितामध्ये हुशार असतात। जर समजा तुम्हाला गणित जमत असेल,
तर तुम्ही तुमच्या रूमवरचे जे इतर तुमचे मित्र आहेत त्या मित्रांना तुम्ही शिकवत चला, त्या मित्रांना तुम्ही सांगत चला, त्या मित्रांना तुम्ही तुमचे जे शॉर्ट ट्रिक्स आहेत त्या शॉर्ट ट्रिक्स तुम्ही सांगत चला. सांगितल्यानं जर तुम्ही तुमच्या शॉर्ट ट्रिक्स इतर मित्रांना जर तुम्ही सांगितले इतर मित्रांना जर तुम्ही सांगितले तर त्या मित्रांनाही फायदा होतो आणि तुम्हाला सुद्धा फायदा होतो, दोघांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो. म्हणून हे ज्या ट्रिक्स आहेत ज्या शॉर्ट ट्रिक्स आहेत त्या नेहमी वापरामध्ये आणत चला, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये राहील. आता बघा ह्या 805 जर वर्ग असेल तर पहिली शेप काय आहे, 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलं किती 80, शून्यांनी 5 सोडलं तर राहिलं किती 8, हा 8 वर्ग किती आहे 64. तर 5 साठी 25 घ्या, 5 सोडून राहिलं किती 90 आणि शून्यांनी 5 सोडलं तर राहिलं हे 9, 9 वर्ग किती आहे 81. हा जो नियम आहे हा नियम कधी लागू होतो, एकक स्थानी 5 व दशक स्थानी 0 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग करत असताना हा नियम लागू होतो. पुढचा नियम आहे बघा, पुढचा जो नियम आहे, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल अशा संख्येचा वर्ग करणे, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल अशा संख्येचा वर्ग करणे. 5 संख्या 3 अंकी असली पाहिजे आणि एकक स्थानी 5 दशक स्थानी 2 असलं पाहिजे, म्हणजे हे 125 वर्ग, 225 वर्ग, 325 वर्ग, 425 वर्ग, 525 वर्ग. नियम काय आहे, संख्या 3 अंकी असली पाहिजे आणि एकक स्थानी 5 व दशक स्थानी 2 असलं पाहिजे अशा संख्येचा वर्ग करणे. आता बघा आपण थोड्या वेळापूर्वी नियम पाहिलं, बघा एकक स्थानी 5 असेल अशा संख्येचा वर्ग करणे, तर ह्या 5 साठी किती घ्यायचं 25 घ्यायचं, 5 होऊन राहिलं किती 12 आणि त्याच्या पुढची संख्या 13, तर 12 × 13 दोघांचा गुणाकार 156 येईल, 15 × 625 हा 125 वर्ग आहे. पण जर समजा संख्या असे असतील, आता समजा 425 वर्ग आहे, तर ह्या 5 साठी किती घ्यायचं 25, 5 सोडून राहिलं किती 42, 42 × 43, 42 पाडा येते का 43 पाडा येते, दोन्ही पाडा येत नाही, म्हणून ही पद्धत थोडीशी अवघड आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त ही पद्धत लक्षात घ्या, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल तर अशा संख्येचा वर्ग करत असताना, बघा अशा संख्येचा वर्ग करत असताना काय करायचं लक्षात घ्या, 3 अंकी संख्येच्या शेवटी 25 असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना ह्या 25 साठी 625 घ्या. पहिली स्टेप आहे 25 साठी किती घ्यायचं 625, त्यानंतर हे मधलं 2 सोडून द्यायचं, राहिलं का 1 आणि 5, किती येते 15. हे मधलं जे 2 आहे ते सोडून द्यायचं, हे 1 आणि 5 15, तर डावीकडचा जो अंक आहे 1 गुणा, तर 15 × 1 किती येते 15 येईल, तर 15 आल्या, 15 × 625 हा 125 वर्ग आहे. इथं लक्षात घ्या ह्या 25 साठी किती घ्यायचं 625 घ्या, 25 साठी किती घेतलं 625, हे मधलं 2 सोडून द्यायचं, हे 2 आणि हे पुढचं 5 किती 25, त्याला डावीकडचा जो अंक आहे 2 गुणा 25, 2 किती येते 50 येते. आता बघा ह्या 25 साठी किती आहे घ्यायचं 625, हे मधलं 2 सोडलं तर हे 3 आणि इकडचं 5 35, डावीकडचा जो अंक आहे 3 गुणा 35 × 3 किती होते 105. आता बघा ह्या 25 साठी किती घ्यायचं 625, हे मधलं 2 सोडून द्यायचं, हे 4 आणि पुढचं 5 45, तर डावीकडचा जो अंक आहे 4 × 45 × 90, तर 4 × 180. जर ह्या 25 साठी किती घ्यायचं 625 घ्या, मधलं 2 सोडून द्यायचं, हे 5 हे 5, त्याला डावीकडचा जो अंक आहे 5 गुणा 50 × 5 = 250, 5 × 5 = 25, 250 × 5 = 275, तर 275 × 625, 275 × 625 हा 525 वर्ग आहे. एकक स्थानी 5 व दशक स्थानी 2 असेल, एकक स्थानी 5 व दशक स्थानी 2 असेल अशा 3 अंकी संख्येचा वर्ग या पद्धतीने आपल्याला करता येतो. पुढचा जो नियम आहे, पुढचा नियम बघा, संख्येत प्रत्येक अंक 1 हाच असेल अशा संख्येचा वर्ग करणे. आता उदाहरणार्थ 11 वर्ग, 111 वर्ग, 1111 वर्ग, 11111 वर्ग, प्रत्येक अंक 1 असेल अशा संख्येचा वर्ग करत असताना बघा, हे 11 मध्ये किती अंक आहेत 1, 2, तर 1,
दोन किती अंक आहेत, एक दोन, असं चढत्या क्रमाला एक दोन, दोनच्या नंतर लगेच उतरता क्रम एक। आता बघा ह्या एकशे अकरामध्ये किती अंक आहेत, तीन, एक दोन तीन, किती अंक आहेत तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, लगेच उतरता क्रम दोन एक। आता 1111 मध्ये किती अंक आहेत, एक दोन तीन चार, असं चढत्या क्रमाला एक दोन तीन चार, लगेच उतरता क्रम तीन दोन एक। 11111 मध्ये एक दोन तीन चार पाच किती अंक आहेत, एक दोन तीन चार पाच, लगेच उतरता क्रम चार तीन दोन एक। हा 11111चा वर्ग आहे। पाच जर प्रत्येक अंक संख्येमध्ये प्रत्येक अंक एक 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 असा जर असेल तर अशा संख्येचा वर्ग या पद्धतीने आपल्याला करता येतो। पहा पुढचा जो नियम आहे, संख्येच्या शेवटी जर शून्य असेल, संख्येच्या शेवटी जर शून्य असेल अशा संख्येचा वर्ग कसा करायचा, संख्येच्या शेवटी जर शून्य असेल। आता बघा हे 20चा वर्ग, तर ह्या 2चा वर्ग 4, एक शून्य असेल तर किती झिरो घ्यायचं, 2। जर समजा ह्या 300 जर असेल, 300चा जर वर्ग करायचा झालं तर ह्या 3चा वर्ग 9 घ्यायचं, 3चा वर्ग 9 घ्या। 2 झिरो असतील तर 2ची दुप्पट करा, किती झिरो घ्यायचं, 4। मूळ संख्या जेवढे झिरो आहेत त्याची दुप्पट करा, 1 झिरो असेल तर 1ची दुप्पट 2, 2 झिरो असेल तर 2ची दुप्पट 4। जर समजा हे 3000चा वर्ग असेल तर 3चा वर्ग 9, हे 3 झिरो असतील तर 3 झिरो जर असतील तर 3ची दुप्पट किती होते, 6, 6 झिरो येतात। म्हणजे संख्येच्या शेवटी जर झिरो असेल, संख्येच्या शेवटी जर झिरो असेल तर अशा संख्येचा वर्ग करत असताना झिरो सोडूनच्या संख्येचा वर्ग करा, झिरो सोडूनच्या संख्येचा वर्ग करा, त्यानंतर मूळ संख्येत जेवढे झिरो आहे त्याची दुप्पट करा, मूळ संख्येत जेवढे झिरो आहे त्याची दुप्पट करा। पहा पुढचा जो नियम आहे, पुढचा नियम 100च्या जवळपासच्या संख्येचा वर्ग करणे। आता उदाहरणार्थ जर समजा या 96चा जर वर्ग करायचा झालं, 96चा वर्ग करायचा झालं तर काय करावं लागते आपल्याला, 96 गुणिले 96 करावं लागते। तर ह्या 6 6 36 ला 6 3 9 54, 54 आणि 3 किती येते, 57। त्यानंतर 9 54 ला 4 हाचे किती येतात, 5, 9 9 81 आणि 5, 81 आणि 5 किती येतात, 86। हे 6 ला 6 7 4 11 1 येईल, 6 5 11 12 2 1 येईल, 8 1 9 92 16 हा 96चा वर्ग आहे। पण असं जर वर्ग करायचं म्हणलं तर वर्ग करण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो। आता बघा 100 हा बेस घेऊन 100 पेक्षा लहान संख्येचा वर्ग आणि 100 हा बेस घेऊन 100 पेक्षा मोठ्या संख्येचा वर्ग, 100 पेक्षा लहान संख्येचा वर्ग आणि 100 पेक्षा मोठ्या संख्येचा वर्ग। आता बघा 100 पेक्षा लहान संख्या 98चा वर्ग, 96चा वर्ग, 88चा वर्ग। आता बघा तर 100 98 ही संख्या 100 पेक्षा लहान आहे, पण लहान आहे म्हणून मायनस घ्या, कितीने लहान आहे, 2। पण 98 ही संख्या 100 पेक्षा कशी आहे, लहान, लहान आहे म्हणून मायनस घ्या, कितीने लहान आहे, 2 न। तर ह्या 2चा वर्ग 4 येते, 2चा वर्ग 4। येणारी वर्ग संख्या पा, 1 वर किती झिरो आहेत, 2 झिरो, येणारी वर्ग संख्या 2 अंकी लिहिण्यासाठी डाव्या बाजूला 0 वाढवा, हे 0 4 होईल। त्यानंतर दुसरी स्टेप आहे, ह्या 98 मधून 2 वजा केलं तर किती येते, 96, 98चा वर्ग 96 0 4। आता बघा 96 संख्या 100 पेक्षा कितीने लहान आहे, 4 ने, 96 संख्या 100 पेक्षा 4 ने लहान आहे, लहान आहे म्हणून मायनस, कितीने आहे, 4 ने। तर ह्या 4चा वर्ग किती आहे, 16, 2 अंक 0 घेण्याची गरज नाही, 96 मधून 4 वजा केलं किती येते, 92। पहा 96चा वर्ग 96 गुणिले 96 किती आलं, 92 16। हे एवढं करत बसायचं नाही, 96चा जर वर्ग करायचं झालं तर 96 ही संख्या 100 पेक्षा लहान आहे, लहान आहे म्हणून मायनस घ्या, कितीने लहान आहे, 4 न, जितक्यानं लहान आहे त्याचा वर्ग करा, ह्या 4चा वर्ग 16 आलं आणि 96 मधून 4 वजा केलं, 92 आलं। 88 ही संख्या 100 पेक्षा लहान आहे, कितीनं आहे, 12 न, 12चा वर्ग 144, 144 पैकी फक्त 44 2 घ्यायचं, बाकीचा जो अंक आहे तो हात सामून घ्या। त्यानंतर ह्या 88 मधून 12 वजा केलं तर किती शिल्लक राहते, 76, 88 मधून 12 वजा केलं, 76 आणि हे 1, 76 आणि 1 किती येते, 77, 88चा वर्ग 77 44 येईल। जर समजा 109चा वर्ग 100 पेक्षा मोठा असेल, 109चा वर्ग, 102चा वर्ग, 112चा वर्ग। आता बघा तर हे 109 ही संख्या 100 पेक्षा 9 मोठी आहे, मोठी आहे म्हणून प्लस घ्या, किती नाही, 9, 9चा वर्ग
81, दोन अंकी आहे, झिरो घेण्याची गरज नाही. 109 आणि 9 किती येते, 118. 102 ही संख्या 100 पेक्षा 2 मोठे, मोठे म्हणून प्लस घ्या, किती ना आहे 2, या 2 वर्ग 0 च्या, दोन अंकी आणण्यासाठी 0 4 लिहा. 102 आणि 2 किती येते, 104. आता 112 ही संख्या मोठी आहे, मोठे म्हणून प्लस घ्या, किती ना मोठे आहे 12 न. तर या 12 वर्ग 144 ला किती घ्यायचं, 44, हाचा किती राहते 1. 112 आणि 12 124, 112 आणि 12 124, आणि हा चालेला 1 किती येते 125, हा 112 वर्ग आहे. 100 पेक्षा मोठ्या असलेल्या संख्येचा किंवा 100 पेक्षा लहान असलेल्या संख्येचा वर्ग या पद्धतीने आपल्याला करता येतो, या पद्धतीने आपल्याला करता येतो. तर बरेच आणखी नियम आहेत, लक्षात घ्या. आता इथं संख्या बदलली, आज जे तुम्हाला मी नियम सांगितलेले आहेत, आज मी तुम्हाला जे नियम सांगितलेले आहेत, संख्यांचा प्रकार बदलला की नियम बदलत आहेत, संख्यांचा प्रकार बदलला की नियम बदलत आहेत. तर उद्याला मी तुम्हाला असा एक नियम सांगणार आहे, असा एकच नियम सांगणार आहे की 1 ते 1000 पर्यंतच्या संख्या, मग एकक्स आणि 1 असेल किंवा एकक्स आणि 0 असेल किंवा एकक्स आणि 5 असेल, एकक्स आणि 5 असेल किंवा 100 जवळच्या संख्या असतील, अशा प्रत्येक उदाहरणासाठी प्रत्येक संख्येचा वर्ग करण्यासाठी 1 पासून 1000 पर्यंतच्या प्रत्येक संख्येचा वर्ग करण्यासाठी एकाच नियमाचा वापर करून 1 ते 1000 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचा वर्ग कसा करावा हे मी तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये सांगतो. आजचे जे नियम सांगितले आहेत, आजचे जे नियम आहेत, संख्यांचा प्रकार बदलला की नियम बदलत आहेत, म्हणजे जेवढे जास्त नियम तेवढे तुमचं जास्त गोंधळ होईल, म्हणून हे गोंधळ होऊ नये त्यासाठी उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्हाला 1 ते 1000 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचा वर्ग करण्याचा जो एकच नियम आहे ते एक नियम मी तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. उद्याचा पहिलं अर्ध्या तासामध्ये वर्ग आणि वर्गमूळाची जी थिअरी आहे ती थिअरी पूर्ण कम्प्लीट होईल, आणि थिअरी झाल्यानंतर उदाहरणाला सुरुवात होईल. इथं आपण थांबू. धन्यवाद.